हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल थिंक गेट विथ आतिश. तर ह्या व्हिडिओजमध्ये आपण कम्प्युटर प्रोग्रामिंग इन सी ह्या सब्जेक्टचे डिसेंबर 2019चा पेपरचं सोल्युशन डिस्कस करणार आहोत. हा खूप इम्पॉर्टंट पेपर आहे. मी जेवढे पण पेपर आयडेंटिफाय केले त्याच्यामधून मला हा पेपर म्हणजे इम्पॉर्टंट वाटला, म्हणून मी ह्या पेपरवर फर्स्टली सोल्युशन प्रिपेअर करत आहे. ओके. आणि माझी सर्वांना एक रिक्वेस्ट राहील की जर तुम्ही हा व्हिडिओ बघायला सुरुवात केली असेल तर पूर्ण व्यवस्थितपणे याचं एक्सप्लेनेशन ऐकून घ्या. एकदा का तुम्ही एक्सप्लेनेशन ऐकून घेतलं ह्या व्हिडिओचं, तर या प्रकारे कोणतेही जरी क्वेश्चन आले तर तुम्ही त्या क्वेश्चनचा आन्सर फॉर्म करू शकता. ओके. तर एकदा हे पूर्णपणे ऐकून घ्या. आणि क्वेश्चन पेपर जेव्हा तुम्ही डिबाटू एक्झामिनेशन अपियर करत आहात, तर जेव्हा क्वेश्चन सॉल्व्ह करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा पण आपण क्वेश्चन अटेम्प्ट करतोय तर त्याचं म्हणजे जेव्हा आपण आन्सर लिहितोय तर ते आन्सर कसं असलं पाहिजे की क्वेश्चन नंबर 1A लिहित असताल तर त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 1Bच लिहायचं किंवा सी लिहायचं. दोन्हीपैकी तुम्हाला 3 पैकी 2 जर लिहायला सांगितले तर असं नाही करायचं की क्वेश्चन नंबर 1A लिहिलं, क्वेश्चन नंबर 3B लिहिताय, पण क्वेश्चन नंबर 1A एचं 1चं सी लिहिताय, असं नाही करायचं. रॅन्डमली क्वेश्चन अपियर नाही करायचे. ओके. त्याने काय होतं की जे चेक करणारे टीचर आहेत ते त्यांच्यापर्यंत आपला काय जातो, रॉंग मेसेज जातो. ओके. तर तुम्ही या सिरियल वाईज अप्रोच जर फॉलो केला तर तुम्हाला चांगले मार्क्स भेटू शकतात. परत एक गोष्ट आहे की जे आन्सर आहे ते प्रिसाईज असलं पाहिजे. प्रिसाईज म्हणजे की उगाच आपण काही पण लिहितोय त्याच्यामध्ये आपल्याला काही माहिती नाहीये तरी पण आपण फेकत राहतो. तसं नसलं पाहिजे. ओके. इन फायनाईट नंबर ऑफ स्टेप्स ते काय झालं पाहिजे, आन्सर मध्ये आपल्याला जे पोहोचवायचं आहे, ज्या क्वेश्चनचं आन्सर ते असलं पाहिजे, ते आपल्या एक्झामिनर पर्यंत पोहोचलं पाहिजे. या पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करायचं. परत आणखीन एक गोष्ट की जे इम्पॉर्टंट पॉईंट्स तुम्हाला वाटत आहे तर त्या पॉईंट्सला तुम्ही अंडरलाईन करायचे. अंडरलाईन केल्याने काय होतं की जो एक्झामिनर असतो त्याचं लक्ष त्याच्यापर्यंत जातो आणि इझिली आयडेंटिफाय झाले पॉईंट तर त्यांना कळून चुकतं की यांनी काय लिहिलं याच्यामध्ये. ओके. तर ह्या वेजनं तुम्ही फॉलो करा, तुम्हाला ऑब्व्हियसली चांगले मार्क्स पडतील. आणि जे अदर ब्रँचेस आहेत जसं की CSE IT आणि AIML जर सोडून बाकीचे जे ब्रँचेस आहेत त्यांच्यासाठी सी थोडासा डिफिकल्ट जातो. तर त्यामुळे हा मी व्हिडिओ प्रिपेअर करत आहे की जेणेकरून तुम्हाला इझिली अंडरस्टूड होईल. हे क्वेश्चन जरी तुम्ही केले तर दुसरे क्वेश्चन्स तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. ओके. तर फर्स्ट ऑफ ऑल क्वेश्चन असा होता की व्हॉट इज अल्गोरिथम, राईट डाऊन द इट्स कॅरेक्टरिस्टिक्स. तर पहिला क्वेश्चन काय आहे की अल्गोरिथम म्हणजे काय. तर बेसिकली अल्गोरिथम आपण कधी लिहितो, जेव्हा प्रोग्राम लिहायच्या अगोदर जो आपण सुडो कोड लिहितो त्याला अल्गोरिथम म्हणतात. ओके. म्हणजे अल्गोरिथम कसा असला पाहिजे, ए वेल डिफाइंड कम्प्युटेशनल प्रोसिजर असली पाहिजे दॅट टेक्स सम सेट ऑफ व्हॅल्यूज ॲज इनपुट अँड इट विल प्रोड्यूस सम व्हॅल्यू ऑर सेट ऑफ व्हॅल्यूज ॲज आउटपुट इन फायनाईट नंबर ऑफ स्टेप्स. म्हणजे काय की यांनी हा एक काय झाला पाहिजे, कम्प्युटेशनल प्रोसिजर आहे. ते काय करते की सम व्हॅल्यू काय करते, इनपुट घेते आणि ऍटलिस्ट वन व्हॅल्यू आउटपुट मध्ये असली पाहिजे. नसतं काय आपण अल्गोरिथम लिहितोय त्याचं काय आउटपुट येत नसेल तर त्या अल्गोरिथमचा काहीही यूज नाहीये. आणि तो अल्गोरिथम काय झाला पाहिजे, फायनाईट स्टेप्स मध्ये एक्झिक्यूट झाला पाहिजे. नसतं आपण 2 दिवस झालं वेट करतोय तो अल्गोरिथम एक्झिक्यूट व्हायचा, 2 वर्ष झाले तरी एक्झिक्यूट होत नाहीये, तर त्या अल्गोरिथमचा काहीही यूज नाहीये. ओके. नेक्स्ट, कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ अन अल्गोरिथम. फर्स्ट, इनपुट म्हणजेच काय, 0 or more quantities आर एक्सटर्नली सप्लाइड. म्हणजे काय की कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये इनपुट असलं पाहिजे. देन आउटपुट आपण जसं डिस्कस केलं की ऍटलिस्ट वन क्वांटिटी इज शुड बी प्रोड्युस्ड. देन नेक्स्ट आहे की डेफिनाइटनेस असलं पाहिजे. डेफिनाइटनेस म्हणजे काय, इच इन्स्ट्रक्शन इज क्लिअर अँड अनअम्बिग्युअस. क्लिअर इन्स्ट्रक्शन असल्या पाहिजे आणि अनअम्बिग्युअस. जर आपल्याला जर सम काढायचं, फाइंड सम कॅल्क्युलेट करायचं तर आपण सम इज इक्वल टू A plus B लिहिलंय. ओके. अगेन वी आर रायटिंग टोटल इज इक्वल टू A plus B. तर हे काय झालं, हे पण तेच एक्झिक्यूट करणार आहे, हे इन्स्ट्रक्शन पण तेच एक्झिक्यूट करणार आहे. म्हणजे हे काय झालं, ॲम्बिग्युअस झालं. ॲम्बिग्युअस झालं म्हणजे काय, रिपीटेड झालं. तर ॲम्बिग्युअस मध्ये असलं पाहिजे का, नाही. हे काय असलं पाहिजे, अनअम्बिग्युअस. म्हणजे आयदर यू राईट धिस ऑर धिस, नॉट बोथ. ओके. नेक्स्ट, फायनाइटनेस. फायनाइटनेस म्हणजे काय की ज्या आपण स्टेप्स लिहिल्या आहेत त्या काय झाल्या पाहिजे, फायनाईट. म्हणजे आपण ट्रेस करता आलं पाहिजे आपल्याला. देन नेक्स्ट आहे इफेक्टिव्हनेस. इफेक्टिव्हनेस म्हणजे काय की एव्हरी इन्स्ट्रक्शन मस्ट बी व्हेरी बेसिक.
म्हणजे इन्स्ट्रक्शन काय असले पाहिजे, बेसिक असले पाहिजे. विथ पेन अँड पेपर आपण काय केलं पाहिजे, त्याला सॉल्व्ह करू शकलो पाहिजे. ओके, सो असा जर क्वेश्चन आला, व्हॉट इज अन अल्गोरिथम, राईट डाऊन इट्स कॅरेक्टरिस्टिक्स. सो धिस इज व्हेरी सफिशियंट फॉर पर्टिक्युलर क्वेश्चन. ओके, नेक्स्ट आहे की व्हॉट आर डिफरंट सिम्बॉल, इट्स पर्पजेस अँड गिव्ह डिस्क्रिप्शन विच इज यूज्ड फॉर डिफरंट स्टेट्स इन फ्लोचार्ट. फ्लोचार्ट जेव्हा आपण बनवतो त्याच्यामध्ये कोणते कोणते सिम्बॉल्स यूज होतात, जसं की हा ॲरो आपण बघतोय ह्या डायरेक्शनला ह्या डायरेक्शनला, याला फ्लो लाईन्स म्हणतात. आणि कशासाठी यूज करतात, हे सिम्बॉलला कनेक्ट करण्यासाठी. देन नेक्स्ट इज ए टर्मिनल. टर्मिनल ह्या शेपचं असतं आणि ते कशासाठी यूज करतात, जेव्हा का आपण स्टार्ट करतो एखादं पॉज आणि हॉल्ट ऑफ द प्रोग्रामिंग लॉजिक. ओके, देन नेक्स्ट हे हा जो सिम्बॉल आहे तो कशासाठी आपण यूज करतो, इनपुट और आउटपुट. म्हणजे जर आपण काही इनपुट जर द्यायचं असेल तर आपण फ्लो चार्टमध्ये हे सिम्बॉल यूज करून आपण त्याच्यामधून इनपुट पास करू शकतो किंवा आउटपुट प्रोड्यूस करू शकतो. नेक्स्ट जेव्हा आपल्याला दाखवायचं असतं की प्रोसेसिंग होते, तर प्रोसेसिंगसाठी हा सिम्बॉल म्हणजे रेक्टँगल आपण यूज करतो. देन डिसिजन जर घ्यायचं असेल, आयदर येस ऑर नो, नो जर होत असेल तर परत स्टार्टिंगला, तर त्याच्यासाठी आपण हा सिम्बॉल यूज करतो. म्हणजे याच्यावरून काय करता येतं, आपल्याला डिसिजन घेता येतं. नेक्स्ट आहे कनेक्टर. जेव्हा आपल्याला डिफरंट फ्लो लाईन्स असतात, ह्या फ्लो लाईन्स जर कनेक्ट करायचे असतील तर आपण काय करतो, सर्कल, छोटा सर्कल यूज करतो त्याच्यासाठी कनेक्टर म्हणून. ओके, देन सब फंक्शन म्हणजे कॉल, जर एखाद्या फंक्शनला जर कॉल करायचा असेल तर आपण हा सब फंक्शनसाठी सिम्बॉल यूज करतो. ओके, सो दिस इज द आन्सर फॉर दिस पर्टिक्युलर क्वेश्चन. देन नेक्स्ट इज ए explain language translator in details, differentiate between compiler and interpreter. बेसिकली आता ट्रान्सलेटर काय असतं, ट्रान्सलेटर म्हणजे काय की आपण नॉर्मली पण बघतो, ट्रान्सलेटर असा एक माणूस असतो की जो, सपोज आता मला हिंदी येत नाहीये तर काय की समबडी मला इंग्लिश येते, तर इंग्लिशमधून मी बोलणार आणि एक ट्रान्सलेटर म्हणून असतो, ते ट्रान्सलेट काय करून सांगणार मला, सॉरी, तो हिंदीमध्ये बोलणार आणि मला काय इंग्लिशमध्ये तो ट्रान्सलेट करून सांगणार. त्याचं काम काय, ट्रान्सलेटरचं एका लँग्वेजमधून दुसऱ्या लँग्वेजमध्ये कन्वर्ट करणार. तर सी मध्ये पण तसंच आहे. ट्रान्सलेटर इज अ कम्प्युटर प्रोग्राम that translate a program written in given programming language into a functionally equivalent program in a different language. जसं की आपण आता, मी जर एखादा प्रोग्राम लिहिला सी मध्ये तर त्याला पायथन मध्ये कन्वर्ट करणं कोणाचं काम आहे, ट्रान्सलेटरचं काम आहे. ओके, देर आर मेनली 3 टाइप ऑफ ट्रान्सलेटर दॅट आर युज्ड टू ट्रान्सलेट डिफरंट प्रोग्रामिंग लँग्वेजेस इनटू मशीन इक्विव्हॅलेंट कोड. तर कोणते कोणते आहेत, एक तर असेंबलर. असेंबलर काय करतं, बेसिकली असेंबलर ट्रान्सलेट असेंब्ली लँग्वेज इनटू मशीन कोड. ओके, किंवा मशीन लँग्वेज. ओके, असेंबलरचं काम काय आहे की असेंब्ली लँग्वेज जी असती तिला मशीन कोडमध्ये कन्व्हर्ट करणं. ओके, आणि असेंब्ली कोड इज ऑफन व्हेरी इफिशियंट बिकॉज इट इज ए लो लेवल लँग्वेज. ओके, हा इफिशियंट असतो कशामुळं, कारण की लो लेवल लँग्वेज आहे. कंपायलरचं काम काय, हे कंपायलर is a computer program that translate code written in high language into a low level language. म्हणजे हाय प्रोग्रामिंग लँग्वेज मध्ये लिहिलेला, जसं की सी एक हाय प्रोग्रामिंग लँग्वेज आहे किंवा जावा एक हाय प्रोग्रामिंग लँग्वेज आहे, तर त्याला कशामध्ये, लो लेवल लँग्वेज मध्ये कन्वर्ट करतं, म्हणजेच मशीन कोड मध्ये कन्वर्ट करण्याचं काम कोण करतं, कंपायलर. देन इंटरप्रिटर. इंटरप्रिटर काय करतं, प्रोग्राम एक्झिक्युट्स अदर प्रोग्राम डायरेक्टली रनिंग थ्रू द प्रोग्राम कोड अँड एक्झिक्युटिंग इट लाईन बाय लाईन. इंटरप्रिटर काय करतं, एक्झिक्यूट अदर प्रोग्राम डायरेक्टली, आणि कसं एक्झिक्यूट करतात ते, लाईन बाय लाईन. देन नेक्स्ट विचारला होता आपल्याला डिफरन्स बिटवीन कंपायलर अँड इंटरप्रिटर. आता कंपायलर स्कॅन कसं करतं, होल प्रोग्राम एकदा स्कॅन करतं. ट्रान्सलेटर कसं करतं, 1 by 1 लाईन. ओके, नेक्स्ट काय, ॲज इट स्कॅन्स इन वन गो द एरर्स आर शोन ॲट द एंड टुगेदर. म्हणजे जेव्हा एरर्स अकर होतील ते कुठं कुठं भेटतील आपल्याला, एंड, जेव्हा पूर्ण प्रोग्राम रन होईल. आता याच्या इंटरप्रिटरमध्ये काय, लाईन बाय लाईन एरर आपल्याला आयडेंटिफाय होतात. ॲडव्हान्टेज काय कंपायलरचं, इट्स एक्झिक्युशन टाइम, फास्ट एक्झिक्युशन होतं. आणि इंटरप्रिटरमुळे काय होतं की प्रत्येक लाईन एक्झिक्यूट होते, त्याच्यामुळे स्लो एक्झिक्यूट होतं. ओके, तसंच इट इज मोर एफिशियंट, इट इज लेस एफिशियंट, सीपीयू युटिलायझेशन इज मोर, सीपीयू युटिलायझेशन इज लेस. तर हे एवढे सारे तुम्ही डिफरन्स दिलेले तिथं, स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही वाचू शकता. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे की डिफाइन व्हेरिएबल विथ सुटेबल एक्झाम्पल, एक्सप्लेन व्हेरिएबल डिक्लेरेशन, एक्सप्लेन द रूल्स फॉर कन्स्ट्रक्टिंग व्हेरिएबल नेम. आता व्हेरिएबल्स काय असतात, इनिशियली आपण ते बघू. व्हेरिएबल्स आर कंटेनर्स फॉर स्टोअरिंग डेटा व्हॅल्यूज. जर आपल्याला जर डेटा व्हॅल्यूज जर
एखाद्या व्हॅल्यू स्टोअर करायचे असतील तर ते आपण कशामध्ये स्टोअर करणार, व्हॅरिएबल्समध्ये. लाईक कोणत्या कोणत्या व्हॅल्यू जर सपोज नंबर्स असतील किंवा कॅरेक्टर्स असतील तर ते कशामध्ये आपण सेव्ह करतो, व्हॅरिएबलमध्ये. आणि इन सी देर आर डिफरंट टाईप ऑफ व्हॅरिएबल. फॉर एक्झाम्पल इंट इंटिजर इंट कशासाठी यूज होतो, स्टोअर्स इंटिजर व्हॅल्यूज सच as 123 to -123 याची रेंज आहे. फ्लोट काय आहे की फ्लोटिंग पॉईंट व्हॅल्यू जसे डेसिमल व्हॅल्यू जर असतील तर आपण फ्लोटमध्ये स्टोअर करतो, लाईक 19.99 लाईक दॅट. ओके. कॅरेक्टर म्हणजे काय की जसं की ABCD, स्मॉल a कॅपिटल B, these are considered as character. For storing that type of values we use char variable. Okay, so type, variable name, type of the variable name and value. आता बघा टाईप काय आहे, इंटिजर टाईप. व्हेरिएबल नेम काय घेतलं मी, my num इक्वल टू 15. आता जे व्हेरिएबलचे आपण कन्स्ट्रक्ट करतोय त्याच्यासाठी काय रूल्स आहेत, फर्स्ट कॅरेक्टर इन अ व्हेरिएबल मस्ट बी अल्फाबेट और अंडरस्कोर. म्हणजे आयदर ते कशाने सुरू झालं पाहिजे, का अल्फाबेटनं स्टोअर झालं पाहिजे, सुरू झालं पाहिजे, किंवा लिस्ट म्हणजे अंडरस्कोर. जर एखादा व्हेरिएबल 9 नंबर पासून स्टार्ट होत आहे तर ते काय आहे, इनव्हॅलिड आहे. व्हेरिएबल नेम कॅन हॅव अल्फाबेट, डिजिट अँड अंडरस्कोर. ओके. बट स्टार्ट होऊ शकत नाही, बट इट कॅन कंटेन डिजिट ऑल्सो. म्हणजे एकदा का अल्फाबेटनं किंवा अंडरस्कोरनं स्टार्ट झालं त्याच्यानंतर जर डिजिट आला दॅट इज पॉसिबल. नो कॉमाज स्पेसेस अलाउड इन अ व्हेरिएबल नेम. म्हणजे असं नाही करू शकत आपण M9 दिस इज नॉट कन्सिडर्ड ॲज, बिकॉज वन स्पेस इज देअर इन दिस. ओके. नो अदर सिम्बल्स अदर दॅन अंडरस्कोर इज अलाउड. म्हणजे ॲट द रेट वगैरे आपण ॲट द रेट किंवा हा सिम्बॉल किंवा हॅश हे सिम्बॉल आपण व्हेरिएबल नेममध्ये कन्सिडर करू शकत नाही. सी व्हेरिएबल आर केस सेन्सिटिव्ह. म्हणजेच नेम अँड नेम आर टू डिफरंट व्हेरिएबल्स. म्हणजे की स्मॉल नेममध्ये असं स्मॉल नेम केलं आणि कॅपिटल नेम आहे तर दीज आर टू डिफरंट व्हेरिएबल्स, नॉट वन. ओके, बिकॉज दीज आर केस सेन्सिटिव्ह. यू कॅन नॉट यूज कीवर्ड्स और रिझर्व कीवर्ड्स ॲज अ व्हेरिएबल नेम. म्हणजे जे रिझर्व कीवर्ड सी नम वगैरे असतात ते आपण यूज करू शकत नाही. ओके, ॲज अ व्हेरिएबल नेम. तर व्हेरिएबल नेम कसे असतात, एक्झाम्पल अंडरस्कोर. बघा हा अंडरस्कोर पासून स्टार्ट झाला. ओके. हा अल्फाबेट पासून स्टार्ट झाला. ओके. हा पण अल्फाबेट, हा पण अल्फाबेट. ओके. इट कंटेन्स व्हॅल्यू ऑल्सो. ओके. बट आता बघा हा कशा नंबर पासून स्टार्ट झाला, नॉट ओके. परत इथं काय स्पेस आहे, नॉट ओके. परत इथं काय अदर दॅन अंडरस्कोर सिम्बॉल, डॉलर, नॉट ओके. ओके. Next आहे the length and breadth of a rectangle and radius of a circle are input through the keyboard. Okay, काय देतोय आपण, length and breadth of rectangle and radius of a circle. Write a program to calculate area, perimeter of this rectangle and area and circumference of the circle. आता बघा फ्लोट आपण आपल्याला जे पण काढायचं आहे ते आपण पूर्ण याच्यामध्ये घेतलेलं आहे. सपोज आता लेंथ काढायची आहे, ब्रेथ काढायची आहे, रेडियस, परत काय करायचंय सी आर ए. आर ए म्हणजे काय, एरिया ऑफ रेक्टँगल, याच्यासाठी आर ए घेतला आपण. आर पी म्हणजे काय, पेरिमीटर ऑफ रेक्टँगल. तसंच सी ए म्हणजे काय, सी ए कशासाठी घेतलं आपण, एरिया ऑफ सर्कल. आणि सी सी कशासाठी घेतलंय, सर्कम्फरन्स ऑफ सर्कल. तर बघा आता फॉर रेक्टँगलसाठी आपल्याला काय करायचं, इनपुट घ्यायचंय. रेक्टँगलसाठी काय करायचं आपल्याला, पहिल्यांदा काय करावं लागेल, लेंथ आणि ही झाली ब्रेथ. हा झाला लेंथ आणि ही झाली ब्रेथ. म्हणजे आपल्याला दोन इनपुट घ्यावं लागतील. परत एंटर द लेंथ ऑफ द रेक्टँगल, तर आपण एल न स्टोअर करणार. परत ही काय फ्लोटिंग पॉईंट, फ्लोटिंग पॉईंट म्हणजे 9.4 पण असू शकते, लाईक दॅट. एंटर द ब्रेथ ऑफ द रेक्टँगल. आता दोन घेतलं आपण, कशासाठी घेतलं, रेक्टँगलसाठी. आता सर्कलसाठी आपल्याला काय घ्यावं लागेल, रेडियस. कारण की सर्कलसाठी आपल्याला काय करावं लागेल, हा रेडियस घ्यावा लागेल. तर आपण युजर करून काय घेतलं, रेडियस. आता आपल्याला काय करायचंय, कॅल्क्युलेट द एरिया अँड पेरिमीटर ऑफ द रेक्टँगल. तर एरिया कसा फाइंड आउट करतो आपण रेक्टँगलचा, एरिया इक्वल टू लेंथ इंटू ब्रेथ. तर लेंथ आणि ब्रेथ आपल्याला माहिती आहे. परत पेरिमीटर ऑफ द रेक्टँगल कसं फाइंड आउट करतो आपण, पेरिमीटर इक्वल टू 2 इंटू लेंथ प्लस ब्रेथ. ओके. सिमिलरली सर्कम्फरन्स ऑफ सर्कल कशाने फाइंड आउट करतो आपण, पाय आर स्क्वेअर. दॅट इज कॉल्ड एज सर्कम्फरन्स ऑफ सर्कल. सर्कम्फरन्स ऑफ सर्कल, सॉरी, एरिया ऑफ सर्कल. एरिया ऑफ सर्कल काय आहे, पाय आर स्क्वेअर. आणि पायची व्हॅल्यू किती असते, 3.14.
सिमिलरली सर्कम्फरन्स काय कशाने फाइंड आउट करू? सर्कम्फरन्स 2πr. तर पायची व्हॅल्यू माहिती आहे आणि आरची पण व्हॅल्यू माहिती आहे. तर फायनली आपल्याला काय भेटेल? वी विल प्रिंट आउट. काय प्रिंट करणार आपण? द एरिया ऑफ रेक्टँगल. आर ए ची जी व्हॅल्यू येईल दॅट इज कॉल्ड ॲज द एरिया ऑफ द रेक्टँगल. देन पेरिमीटर ऑफ द रेक्टँगल काय येईल? आर पी ची जी व्हॅल्यू येईल ती पेरिमीटर ऑफ द रेक्टँगल. आता पॉईंट 2F म्हणजे 2 पॉईंट पर्यंत फ्लोटिंग पॉईंट आपण ऍक्सेप्ट करणार, म्हणजे 23.55 असं ऍक्सेप्ट करणार आपण 2 प्लेसेस पर. ओके. तसं सिमिलरली सी ए म्हणजे काय? area of circle. The area of circle, by using this we will print out. And finally circumference of circle CC ने आपण प्रिंट आउट करू. फायनली आपल्याला काय भेटतील? सर्व व्हॅल्यू भेटून जातील. ओके. नेक्स्ट क्वेश्चन आहे की राईट ए प्रोग्राम टू प्रिंट फिबोनाची सिरीज अप टू द टर्म एंटर्ड बाय द युजर. आता युजर कडून आपल्याला काय करायचं? एंटर करून घ्यायचं, तोपर्यंत आपल्याला फिबोनाची सिरीज फाइंड आउट करायची. आता फिबोनाचीची जी सिरीज असते अशी असते 0 1, तिसरी टर्म कोणती? ही फर्स्ट टर्म झाली, दुसरी टर्म, तिसरी टर्म 1, फोर्थ टर्म 2, फिफ्थ टर्म 3, सिक्स टर्म 5. आता बघा जी फर्स्ट टर्म आणि सेकंड टर्म आपल्याला गिव्हन असेल, तर थर्ड टर्म काय आहे? इट इज द ॲडिशन बिटवीन फर्स्ट अँड सेकंड. परत ही टर्म काय आहे? फोर्थ टर्म, इट इज द ॲडिशन बिटवीन प्रिव्हियस टू टर्म्स 2 अँड थर्ड. तर किती आहे? 1 + 1 दॅट इज 2. लगेच पाचवी व्हॅल्यू काय येईल? ॲडिशन बिटवीन 4 अँड 3, थर्ड व्हॅल्यू. सो 1 + 2 इज इक्वल टू 3. परत सिक्सचं काय येईल? 3 + 2 इज इक्वल टू 5. परत सेवन्थ व्हॅल्यू काय येईल? 8 कशी येईल? 6 आणि 5चं ॲडिशन. ओके. म्हणजे प्रिव्हियस दोन व्हॅल्यूज आपल्याला माहिती असणं पाहिजे. तर इनिशियली n1 = 0 घेतला आपण, n2 = 1 घेतला आणि n3 आपल्याला फाइंड आउट करायचं. ओके. आणि आय आणि नंबर घेतला आपल्याला कुठपर्यंत जायचं. फर्स्ट ऑफ ऑल काय करणार आपण? युजर कडून इनपुट मागवणार की एंटर द नंबर ऑफ एलिमेंट्स. किती नंबर ऑफ एलिमेंट्स आपल्याला फाइंड आउट करायचे. नेक्स्ट काय करणार आपण? प्रिंट एफ. आपल्याकडे माहिती आहे n1 आणि n2 च्या व्हॅल्यू माहिती आहेत. आता आपल्याला जो नंबर दिलेला आहे युजरनं, तोपर्यंत आपण काय करणार? आय इज इक्वल टू 2, आय इज लेस दॅन नंबर प्लस प्लस आहे. ओके. तर n3 काय? n3 म्हणजे इट इज बिटवीन n1 + n2. तर n3 आपण प्रिंट आउट करणार. n3 प्रिंट केल्यानंतर काय काय करणार आपण? n1 इज इक्वल टू काय असाइन करणार? n2 ची व्हॅल्यू n1 ला असाइन करणार आणि n3 ची व्हॅल्यू n2 ला असाइन करणार. म्हणजे n1 n2 काय झाले आपले? n2 n3. सिमिलरली आय इज इक्वल टू 3 साठी काय होणार? n4 काढणार आपण, n5 काढणार आणि सिमिलरली आपल्याला काय भेटून जाईल? सर्व ह्या व्हॅल्यूज ह्या प्रोग्रामला भेटून जातील. ओके. नेक्स्ट आहे की व्हॉट इज स्विच स्टेटमेंट. एक्सप्लेन इट्स सिंटॅक्स. व्हॉट इज द यूज ऑफ ब्रेक स्टेटमेंट. आता स्विच स्टेटमेंट कधी वापरतो आपण? ए स्विच स्टेटमेंट अलाउज ए व्हेरिएबल टू बी टेस्टेड फॉर इक्वॅलिटी अगेन्स्ट अ लिस्ट ऑफ व्हॅल्यूज. Each value is called as a case and variable being switched on the checked for a switch case. आता स्विच केसचा तुम्हाला एक सिंपल भाषेमध्ये सांगतो. हा सिंटॅक्स असतो. स्विच एक्सप्रेशन केस व्हॅल्यू 1 जर ट्रू असेल तर हा कोड इथं एक्झिक्यूट होईल. परत केस व्हॅल्यू जर 2 ट्रू असेल तर हा कोड एक्झिक्यूट होईल. 3 असेल तर हा कोड होईल आणि कोणतं जर ट्रू नसेल तर डिफॉल्ट एक असतो तो एक्झिक्यूट होईल. ओके. हा सिंटॅक्स झाला. स्विच केसमध्ये जे एक्सप्रेशन असतं ते काय असतं? एक व्हॅल्यू असते आणि हे केस व्हॅल्यू पण काय असेल? एक व्हॅल्यू असेल. दॅट मे बी इंटिजर टाईप और कॅरेक्टर टाईप. ओके. कॅरेक्टर कॉन्स्टंट किंवा इंटिजर कॉन्स्टंट असतो. ओके. आता ब्रेकमध्ये काय की सपोज हा केस 1 एक्झिक्यूट झाला तर ब्रेकचा यूज काय असतो की ब्रेक जर आपण इथं दिलं तर हा काय होईल? आउट ऑफ द लूप येईल. आउट ऑफ द लूप होईल म्हणजे स्टॉप करण्यासाठी आपल्याला ब्रेकचं यूज होतो. ओके. तेच इथं लिहिलेलं. स्विच स्टेटमेंट इज सी लँग्वेज. त्याच्यासाठी काय आपल्याला फॉलो करावं लागतील रूल्स की स्विच एक्सप्रेशन मस्ट बी इंटिजर और कॅरेक्टर टाईप. म्हणजे हा एक्सप्रेशन काय असलं पाहिजे? इंटिजर और कॅरेक्टर टाईप. तसंच केस व्हॅल्यू मस्ट बी इंटिजर और कॅरेक्टर कॉन्स्टंट. द केस व्हॅल्यू कॅन बी युज्ड ओनली इनसाइड द स्विच स्टेटमेंट. केस व्हॅल्यू आपण स्विचच्या बाहेर यूज करू शकतो का? नाही. केस व्हॅल्यू फक्त स्विच स्टेटमेंटच्या इनसाइडच यूज करू. ब्रेक स्टेटमेंट इन स्विच केस इज नॉट मस्ट, इट इज ऑप्शनल. म्हणजे ब्रेक काय की कंपल्सरी आहे का? नाही. हे काय ऑप्शनल आहे. म्हणजे आपल्याला जर वाटलं तर आपण यूज करू शकतो. इफ देर इज नो ब्रेक स्टेटमेंट फाउंड इन द केस ऑल द केसेस विल बी एक्झिक्युटेड प्रेझेंट आफ्टर द मॅच केस. सपोज आता ही मॅच झाली इथं आणि इथं जर ब्रेकच नाही टाकलं तर केस 2 पण एक्झिक्यूट होईल, केस 3 पण एक्झिक्यूट होईल, की केस 10 पर्यंत असेल तर केस 10 पर्यंत एक्झिक्यूट होईल.
का? कारण की आपण इथं ब्रेक करत नाही. इथं ब्रेक याच्यासाठी यूज होतो आपण की आपल्याला आउट ऑफ द लूप जर यायचं असेल तर म्हणून आपण तिथं काय करतो, ब्रेक यूज करतो. ओके, तर तुम्हाला समजलं असेल की ब्रेक कशामुळं यूज करतो आपण, कंट्रोल आउट ऑफ द लूप जर यायचं असेल. आता याच्यामध्ये जर ब्रेक असेल केसमध्ये तर आपण काय करणार, इथं बाहेर येणार. परत आणखीन जर एखादा स्विच मध्ये स्विच असेल तर आपल्याला काय करावं लागेल, इथं पण ब्रेक लावावं लागेल, म्हणजे जेणेकरून काय होईल, लूप मधून ते बाहेर येईल. ओके, सिंटेक्स आपण बघितलेला आहे. ओके, आता नेक्स्ट आहे की व्हॉट इज फंक्शन टू प्रोटोटाइप, राईट अ प्रोग्राम टू फाइंड सम ऑफ 4 डिजिट्स बाय युजिंग फंक्शन. आता फंक्शन प्रोटोटाइप काय असतं, फंक्शन प्रोटोटाइप refers to a declaration of the function that informs the program regarding the type of value returned. ओके, तर याचा सिंटॅक्स कसा असतो, रिटर्न टाइप, परत फंक्शन नेम and type of arguments we have passed. Furthermore, this value is returned by the function number अँड टाईप ऑफ आर्ग्युमेंट्स, जसं की आपण इथं बघितलेलं आहे. त्याचा फंक्शन प्रोटोटाइप काय असते, इट इज अ डिक्लेरेशन ऑफ द फंक्शन दॅट इन्फॉर्म प्रोग्राम रिगार्डिंग द टाईप ऑफ व्हॅल्यू रिटर्न. तर रिटर्न टाईप, फंक्शन नेम अँड टाईप ऑफ आर्ग्युमेंट्स. तर आता आपल्याला काय करायचं, समसाठी सम ऑफ 4 डिजिट बाय युजिंग फंक्शन जर काढायचं जर झालं तर आपण प्रोग्राम कसा लिहिणार, हॅश इन्क्लूड स्टुडिओ डॉट एच. नंतर आता रिटर्न टाईप कोणता आहे, इंटिजर. सम ऑफ डिजिट्स काय येणार आहे, इंटिजर टाईप येणार आहे. सम ऑफ फंक्शन नेम काय लिहिलं, सम ऑफ डिजिट्स हे फंक्शन नेम आहे, आणि टाईप ऑफ आर्ग्युमेंट नंबर्स. ओके, सो मेन फंक्शन मध्ये काय करणार, इंटिजर नंबर सम. प्रिंट एफ काय करणार, एंटर ए 4 डिजिट नंबर, 4 डिजिट नंबर आपल्याला एंटर करावा लागेल. मग आपण काय करणार, स्कॅन करणार त्या युजर कडून, आणि परत काय करणार, सम फंक्शन कॉल करणार. सम इज इक्वल टू काय येईल, हा फंक्शन जो आपला फंक्शन प्रोटोटाइप आपण बनवलेला आहे, सम ऑफ डिजिट्स आणि नंबर त्याच्यामध्ये पास करणार. आता काय करणार, प्रिंट एफ यूज करणार, द सम ऑफ द डिजिट्स सम. आता सम, आता हे आता पण हे फंक्शन आपल्याला काय करावं लागेल, हे फंक्शन साठी कोड लिहावा लागेल. तर कोड अगोदर हा याच्यामध्ये काय होईल, हा हा कोड एक्झिक्यूट होईल. तर याच्यासाठी कोड काय, इंटिजर सम ऑफ डिजिट्स इंट नंबर. आता इथं काय, इंटिजर इनिशियली सम इक्वल टू काय, 0. फाईल नंबर इज ग्रेटर दॅन 0, नंबर इज ग्रेटर दॅन 0 असेल, 1 2 3 4 5 असं असेल, तर काय इज इक्वल टू सम इज इक्वल टू सम प्लस, सम प्लस म्हणजे 0 प्लस नंबर मॉड 10. नंबर मॉड 10 किती येईल बरं, मॉड 10 याला केलं तर 5, तर म्हणजे काय येईल, 5 येईल. आणि नंबर इक्वल टू नंबर बाय 10. आता नंबर इक्वल टू नंबर बाय 10 काय येणार आहे, 134.5. बट जो नंबर आहे आपण ते घेतलेला तो काय इंटिजर टाईप आहे, हे 0.5 येईल का, नाही, म्हणजे नंबर काय राहील आपल्यापाशी, 134. अगेन वी विल चेक, 134 is greater than 0, yes. ओके, अगेन सम इक्वल टू, आता इनिशियली सम काय झाला अगोदरचा 5 प्लस काय येईल, 134 ला जर 10 मॉड घेतला तर 4 प्लस 5 इज इक्वल टू 9. परत याला जर डिवाइड केलं तर 13.4. अगेन हा 4.4 येणार नाही, 13 येईल. परत याच्यामध्ये ॲडिशन काय येईल, 9 प्लस 3, परत 1.3 म्हणजे 1 येईल, परत 1 इज इक्वल टू काय येईल, 4 and this 9, 13 will be the sum of 4 digits. Okay, so this is the answer. Okay, so next question है कि what is array, write syntax of one dimensional array, then write a program to read and print matrix of 3 by 3. Okay, so first of all we will explain what is an array. The array is nothing but a collection of similar data which stores the data at contiguous memory location. म्हणजे ह्या काय की कंटिन्युअस मेमरी लोकेशन मध्ये जर आपल्याला व्हॅल्यू जर स्टोअर करायचे असतील विथ सिमिलर डेटा टाईप, म्हणजे इंटिजर आहे तर इंटिजरच्याच पूर्ण जर व्हॅल्यूज आपल्याला स्टोअर करायचे असतील तर आपण काय करतो, जनरली अरे यूज करतो. In C language, the array has fixed size, meaning once the size is given to it, it cannot be changed. म्हणजे जेव्हा आपण एकदा डिक्लेअर करताना जर अरेची साईज, जसं इथं आपण डिक्लेरेशन केलंय, तर अरेची साईज किती घेतली, 5 एलिमेंट, तर ती आपण चेंज करू शकत नाही. ओके, एकदा का प्रोग्राम स्टार्ट झाला तर. It is the simplest data structure where each data element can be accessed directly by only using its index number. जेव्हा इंडेक्स नंबर असतो हा इंडेक्स 0 1 2 3 4, तर आपण बाय युजिंग दॅट इंडेक्स नंबर डायरेक्टली आपण व्हॅल्यू कॉल करू शकतो. जसं की आपल्याला 3 ची व्हॅल्यू जर बघायची असेल तर जस्ट बाय सीइंग इंडेक्स नंबर यू कॅन कॉल इट. नेक्स्ट आहे की वन डायमेन्शनल अरे काय असतो. इन द सिम्पलेस्ट टर्म, वन डायमेन्शनल अरे
इन अ सी इज अ लिस्ट. म्हणजे बेसिकली काय असतं की लिस्ट असतात, त्याच्यामध्ये डबल नंबर नसतात, सिंगल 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 नंबर. म्हणजे आपण कन्सिडर काय करू शकतो त्याला, लिस्ट एक. इच एलिमेंट ऑफ द लिस्ट कंटेन्स ओनली वन व्हॅल्यू. म्हणजे एकच व्हॅल्यू असते प्रत्येक इंडेक्स नंबरला. वेदर दॅट व्हॅल्यू बी अन इंटिजर, कॅरेक्टर और फ्लोट. To declare an array, three values are typically needed. First, data type, then name of the array, and the number of elements contained in the array. Just की आता बघा, first data type, name of the array is ARR, and the number of elements, that is 5. So this is the declaration of one dimensional array. ओके, तर इनिशियलायझेशन कसं करू शकतो आपण, इंट नम्स 5, तर इनिशियलाइज मध्ये हे 5 व्हॅल्यू आपण असाइन करू शकतो. ओके, तर नेक्स्ट काय दिलेलं आहे की वन डायमेन्शनल अरेचा सिंटॅक्स झाला आपला. राईट ए प्रोग्राम टू रीड अँड प्रिंट मॅट्रिक्स 3x3. आता 3x3चा मॅट्रिक्स आपल्याला काय करायचं आहे, रीड आणि प्रिंट करायचं आहे. 3x3चं मॅट्रिक्स म्हणजे कसं असतं, 1 2 3 इकडं, आणि हा पण 1 2 3, म्हणजे 3 रोज अँड 3 कॉलम्स, 3x3. याच्यामध्ये व्हॅल्यू सपोज असतील 1 5 7 8 6 2 5 3 2. ओके, सो दिस इज द 3x3 मॅट्रिक्स. तर आपण इनिशियलाइज केला, टू डायमेन्शनल मॅट्रिक्स, टू डायमेन्शनल अरे असं इनिशियलाइज करतात. देन आय आणि जेचे व्हॅल्यू आपण कन्सिडर केलं, आय अँड दिस इज जे. ओके, एंटर द मॅट्रिक्स एलिमेंट्स. आता मॅट्रिक्स एलिमेंट्स आपण एंटर करणार कसं, आय इज इक्वल टू 0, आय इज लेस दॅन 3, आय प्लस प्लस, आणि जे इज इक्वल टू 0, जे इज लेस दॅन 3, जे प्लस प्लस. म्हणजे आता कसं होणार, ही व्हॅल्यू म्हणजे काय येणार, एम ऑफ आय जे म्हणजे काय येईल 1 1, एम 1 1, परत एम 1 2, परत एम 1 3, परत एम 2 1, एम 2 2, एम 2 3, एम 3 1, एम 3 2, एम 3 3. ओके, सो दीज ऑल व्हॅल्यूज आर पास्ट. ओके, आणि आपण ते कशामध्ये स्टोअर करणार, ह्याच्यामध्ये स्टोअर करणार. आणि एकदा का स्टोअर झाल्या तर मग आपण काय करणार, वन बाय वन काय करणार, त्याला प्रिंट करणार. सेम लूप अप्लाय करणार आणि आपण काय करणार, प्रिंट करणार ज्या स्कॅन केलेल्या व्हॅल्यूज आहेत त्या. ओके, सो दिस इज द सिम्पलेस्ट प्रोग्राम फॉर रीड अँड प्रिंट द मॅट्रिक्स ऑफ 3x3. ओके, नेक्स्ट क्वेश्चन असा आहे की व्हॉट आर द टाइप्स ऑफ स्ट्रिंग मॅनिप्युलेशन फंक्शन इन सी. राईट ए प्रोग्राम बाय युझिंग एनी 3 स्ट्रिंग मॅनिप्युलेशन फंक्शन. आता प्रोग्रामिंग, आपली जी सी प्रोग्रामिंग आहे, देर आर सेव्हरल स्ट्रिंग मॅनिप्युलेशन फंक्शन्स आर अवेलेबल, सच ॲज लाईक strlen म्हणजे स्ट्रिंग लेंथ. इट कॅन कम्प्युट द लेंथ ऑफ द स्ट्रिंग. तर आपल्याला स्ट्रिंग लेंथची काढायची जर असेल तर आपण काय यूज करणार, strlen फंक्शन यूज करणार. str कॉपी म्हणजे जर आपल्याला कॉपी करत असतील कंटेंट एका स्ट्रिंगमधून दुसऱ्या स्ट्रिंगमध्ये, तर आपण स्ट्रिंग cpy करणार. str कॅट कधी यूज करणार, जेव्हा आपल्याला दोन स्ट्रिंग कॉन्केटिनेट करायचे असतील तर आपण हे फंक्शन कम्पेअर करायचे असतील तर strcmp. ओके, लोअर केसमध्ये जर करायचं असेल तर स्ट्रिंग lwr. सेम अप्पर केसमध्ये जर कन्वर्ट करायचे असेल तर स्ट्रिंगला अप्पर केस, आणि स्ट्रिंग रिव्हर्स करायचे असतील तर strrev. ओके, आता 3 फंक्शन आपल्याला याच्यामधले 3 फंक्शन यूज करून प्रोग्राम लिहायचा सपोज. ठीक आहे, तो फर्स्ट आपण stdioh आणि हे हेडर फाइल्स इन्क्लूड केल्या string.h. नेक्स्ट इंटिजर मेन फंक्शन स्ट्रिंग 1 जी आहे ती 20 कॅरेक्टर्स आपण डिफाईन केलं, आणि त्याच्यामध्ये काय हॅलो आहे, आणि स्ट्रिंग 2 मध्ये काय वर्ल्ड आहे, आणि कॅरेक्टर जी थर्ड स्ट्रिंग आहे जिच्यामध्ये 40 कॅरेक्टर्स आहे, बट आपण त्याला डिराईव्ह नाही केलं, म्हणजे त्याला असाइन केलेली नाही गेलेली. आता आपल्याला काय करायचं, कॉपी स्ट्रिंग 1 टू स्ट्रिंग 3. तर काय आपण यूज करणार, str कॉपी स्ट्रिंग 3. कोणत्या याच्यामध्ये कॉपी करायचं, स्ट्रिंग 3 मध्ये, कोणती व्हॅल्यू, स्ट्रिंग 1. तर स्ट्रिंग 3 काय, आफ्टर कॉपिंग स्ट्रिंग 1 काय येईल, हॅलो. स्ट्रिंग 3 मध्ये काय येईल, हॅलो. ओके, जर आपल्याला कॉन्केटिनेट करायचे असतील स्ट्रिंग 2 अँड स्ट्रिंग 3, तर काय कॉन्केटिनेट करण्यासाठी str कॅट, तर काय येईल 2 अँड 3 करायचं आहे, तर 2 3 अँड 2 जर केलं आपण कॉन्केटिनेट तर काय येईल, वर्ल्ड हॅलो. ओके, नंतर कम्पेअर करायचे स्ट्रिंग 1 अँड स्ट्रिंग 2, तर cmp आपण यूज करणार. str1 str2 इज इक्वल टू 0. जर असेल एक्झॅक्टली तर आपण काय करणार, इक्वल लिहिणार, आणि नसतील तर नॉट इक्वल. ओके,
नेक्स्ट क्वेश्चन आहे, राईट अ सी प्रोग्राम by using structure to store information of student, that is name, roll number and marks, and also display it. ओके, युजिंग काय करायचं आपल्याला इथं, युजिंग स्ट्रक्चर दिलेलं आहे. ठीक आहे, तर आपण काय केलं, दोन हेडर फाईल इन्क्लूड केल्या, इन्क्लूड स्टुडिओ डॉट एच आणि इन्क्लूड स्ट्रीम डॉट एच. आता आपल्याला काय करायचं, स्ट्रक्चर नाही हे डेटा शो करायचा. तर आपण काय केलं, एक स्ट्रक्चर डिफाईन केलं, स्ट्रक्ट स्टुडंट, आणि त्याच्यामध्ये नेम, रोल नंबर आणि मार्क्स जे की फ्लोट टाईपमध्ये आपण घेतलेले, डिफाईन केलेले. नेक्स्ट आहे इंटिजर मीन डिक्लेअर अ व्हेरिएबल ऑफ स्ट्रक्ट स्टुडंट. आता स्ट्रक्ट स्टुडंटसाठी काय करायचं, व्हेरिएबल डिक्लेअर करायचं. तसं आपण काय केलं, स्ट्रक्ट स्टुडंट आणि येस, ह्याला काय केलं आपण, डिफाईन केलं, डिक्लेअर केलं असं म्हणू शकतो. आता आपल्याला कशी काय कोणत्या कोणत्या व्हॅल्यू पाहिजेत, एंटर नेम. ठीक आहे, एस डॉट नेम इज इक्वल टू 50 STDIN. लगेच आपल्याला काय पाहिजे, रोल नंबर पाहिजे, एस डॉट रोल नंबर, आणि नंतर काय पाहिजे, मार्क्स, एस डॉट मार्क्स. आता डिस्प्ले करताना कंटेंट काय करणार आपण, एस डॉट नेम, एस डॉट रोल नंबर आणि एस डॉट मार्क्स. ओनली इम्पॉर्टंट स्टेप काय आहे याच्यामध्ये, एक तर पहिल्यांदा काय करायचं, स्ट्रक्ट टू स्टोअर इन्फॉर्मेशन, म्हणजे काय करायचं, स्ट्रक्चर डिफाईन करायचं, आणि नंतर काय करायचं, व्हेरिएबल ऑफ स्ट्रक्चर. जसं की आपण स्ट्रक्ट स्टुडंट येस डिफाईन केले, तसं आपल्याला डिफाईन करायचं. आणि नंतर काय करायचं, येस डॉट रोल नंबर, येस डॉट मार्क्स आणि येस डॉट this name we can call it as. Okay, next day define structure, how to create structure, how to initialize structure, and how to declare structure variable. आता पहिल्यांदा स्ट्रक्चर म्हणजे काय असतं, इन सी प्रोग्रामिंग लँग्वेज स्ट्रक्चर इज अ यूजर डिफाइंड डेटा टाइप that allows you to group together different variables under single name. म्हणजे डिफरंट व्हेरिएबल, सपोज एखादा पर्सन आहे, स्टुडंट आहे, वन स्टुडंट इज देअर, तर त्याचं नेम झाला, रोल नंबर झालं, मार्क्स झालं, त्याचा ॲड्रेस झाला, ते सर्व गोष्टी काय झाल्या पाहिजे, एकाच याच्यामध्ये काय कशामध्ये आपण म्हणू शकतो, एकाच स्ट्रक्चरमध्ये स्टोअर झालं पाहिजे. ओके, तर याच्यामध्ये आपण बाय युझिंग धिस स्टोअर करू शकतो. म्हणजेच इन सी प्रोग्रामिंग लँग्वेज स्ट्रक्चर इज युजर डिफाइंड डेटा टाइप दॅट allows you to group together different variables and a single name. म्हणजे हा तर काय, युजर डिफाइंड डेटा टाइप आहे स्टुडंट, ज्याच्यामध्ये आपण स्टुडंटची सगळी इन्फॉर्मेशन स्टोअर करू शकतो. इट इज अ कंपोजिट डेटा टाइप दॅट कॅन कंटेन व्हेरिएबल्स at different data types such as integer, floats, characters, arrays, even other structures. जसं की आता नेम बघा कॅरेक्टर मध्ये येईल, रोल नंबर काय इंटीजर व्हॅल्यू येईल, मार्क्स काय येईल, फ्लोट येईल, ॲड्रेस काय येईल, अगेन कॅरेक्टर. ओके, तर हे सर्व काय येईल, डिफरंट जे टाईपच्या व्हॅल्यू ते आपण काय करू शकतो, सिंगल याच्यामध्ये स्टोअर करू शकतो. दॅट इज कॉल्ड ॲज अ स्ट्रक्चर. आता स्ट्रक्चर डिक्लेरेशन आपण ऑलरेडी बघितलेलं आहे, स्टुडंट, आणि त्याच्यामध्ये आपण नेम, रोल नंबर अँड मार्क्स घेतो. आणि इन्स्टंट कसा क्रिएट करायचा बाय डिक्लेअरिंग द व्हेरिएबल, ते पण आपण बघितलं, स्ट्रक्ट स्टुडंट येस, बाय युझिंग दिस व्हेरिएबल आपण डिक्लेअर करू शकतो ऑफ स्ट्रक्चर डेटा टाईप. ओके, आता इनिशियलाइज कसं करायचं, टू इनिशियलाइज ए स्ट्रक्चर, variable at the time of declaration you can use the following syntax. The following syntax कसं यूज करणार, स्ट्रक्ट स्टुडंट आणि कोणत्या कोणत्या व्हॅल्यूज, नेम, रोल नंबर अँड फ्लोट. तर आपण त्याला येसला कसं डिफाईन करू शकतो, नेम काय, जॉन स्मिथ, रोल नंबर 1 2 3 4 5 and marks काय 85.5. so this is the declaration for this, or we can say that initialize of a structure value variable at the declaration time itself. Okay, so this is the answer for this particular question. Programming process in details. तर आता आपण प्रोग्रामिंग प्रोसेस काय असते ते हे पूर्णपणे बघू. The programming process is a set of steps that software developers follows. आता सॉफ्टवेअर जे डेव्हलपर असतात ते प्रोग्रामिंग प्रोसेसमध्ये कोणत्या कोणत्या स्टेप्स फॉलो करतात ते आपण बघू. फर्स्ट आहे की क्रिएट, देन डिझाईन, डेव्हलप अँड टेस्ट कम्प्युटर प्रोग्राम. ओके, तर जी प्रोग्रामिंग प्रोसेस कॅन व्हॅरी डिपेंडिंग अपॉन द स्पेसिफिक प्रोग्रामिंग लँग्वेज. प्रोजेक्ट रिक्वायरमेंट्स असतील किंवा डेव्हलपमेंट मेथॉडॉलॉजी, त्याच्यावर आपण ही प्रत्येक वेळेस चेंज होऊ शकते. तर ओव्हरव्ह्यू आपण बघू, ओव्हरव्ह्यू ऑफ द प्रोग्रामिंग प्रोसेस. तर फर्स्ट प्रोसेस आहे त्याच्यामधली ती प्रॉब्लेम अनालिसिस. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे की वी हॅव टू अनालाइज द प्रॉब्लेम विच इज नीड टू बी सॉल्व्ड.
म्हणजे जो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा तो पहिल्यांदा आपल्याला काय करायचा, आपण अनालाइज करायचा. अनालाइज करायचा म्हणजे काय, याच्यामध्ये काय करायचं, अंडरस्टँडिंग द रिक्वायरमेंट्स, त्याच्यासाठी रिक्वायरमेंट्स काय लागणार आहेत किंवा कन्स्टेंट ऑफ द प्रॉब्लेम काय आहेत. देन आयडेंटिफाय द इनपुट अँड व्हॉट इज द आउटपुट डेटा रिक्वायर्ड फॉर द प्रोग्राम, म्हणजे की आउटपुट काय प्रोड्यूस होणार आहे ते पण आपल्याला अनालिसिस करता आलं पाहिजे. नेक्स्ट स्टेप कोणती आहे, की जेव्हा पण आपण एखादा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा असेल तर तेव्हा त्याच्यासाठी अल्गोरिथम डिझाईन करणं. ओके, तर वन्स द प्रोग्राम इज अंडरस्टूड, द नेक्स्ट स्टेप इज टू डिझाईन design the algorithm which is a step by step प्रोसिजर फॉर सॉल्विंग प्रोग्राम. जर आपण वरती बघितलेलं आहे की अल्गोरिथम म्हणजे काय, एक स्टेप बाय स्टेप प्रोसिजर असते ज्याच्यामध्ये सम व्हॅल्यू ॲज अ इनपुट आपण प्रोड्यूस गिवन करतो आणि त्याच्यामधून काय करतं, ॲटलिस्ट एक व्हॅल्यू किंवा सेट ऑफ व्हॅल्यूज आपल्याला आउटपुट भेटतं विदिन अ फायनाईट नंबर ऑफ स्टेप्स. तर अल्गोरिथम कसा असला पाहिजे, इफिशियंट असला पाहिजे, ॲक्युरेट असला पाहिजे आणि इझी टू अंडरस्टँड असला पाहिजे. once the algorithm is designed, then the next part काय येतो की कोडिंग. After designing an algorithm, the next is to translate it into the programming language. This involves writing a code which is a set of instructions that the computer can execute or perform desired task. म्हणजे का आपण जेवढा अल्गोरिथम लिहिलेला आहे तर प्रत्येक त्या स्टेपसाठी आपण काय करणार, कोडिंग लँग्वेजमध्ये त्याला कन्वर्ट करणार. That coding can be either C, C++, Java or anything programming language. नेक्स्ट आहे की डिबगिंग. डिबगिंग म्हणजे काय, की जे आपण प्रोग्राम लिहिलेला आहे तो एरर फ्री आहे का नाही, की त्याच्यामध्ये बग्स आहेत ते आपल्याला आयडेंटिफाय करणे, आणि आयडेंटिफाय केल्यानंतर जर आपल्याला त्याच्यामध्ये काय बग्स वगैरे असतील तर ते आपल्याला काय करावं लागतील, ते एरर्स असतील ते काय करावं लागतील, आपल्याला डिबगिंग करावं लागतील आणि ते रिमूव्ह करावं लागतील. ओके, नेक्स्ट आहे की ऑप्टिमायझेशन. वन्स द प्रोग्राम इज फ्री फ्रॉम एरर्स, द नेक्स्ट स्टेप इज टू ऑप्टिमाइज द कोड फॉर परफॉर्मन्स. आता जर परफॉर्मन्स जर आपण लिहिलेला जर कोड ऑर्डर ऑफ एन क्यूब जर घेत असेल, म्हणजे त्याची कॉम्प्लेक्सिटी एन क्यूब असेल, तर त्याला एन स्क्वेअर मध्ये आणता येईल का, त्याला ऑप्टिमाइज करता येईल का, याच्याकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. ते नेक्स्ट आहे की डॉक्युमेंटेशन. फायनली द प्रोग्राम नीड्स टू बी डॉक्युमेंटेड, म्हणजे आपण जे प्रोग्राम पूर्णपणे एक्झिक्यूट केलेला आहे, सगळं झालेलं आहे, ऑप्टिमायझेशन पण झालेलं आहे, तर आपल्याला काय करावं लागेल, तो डॉक्युमेंटेशन करावं लागेल, की म्हणजे हा प्रोग्राम कसा वर्क होतोय आणि कशा प्रकारे याला यूज केलं पाहिजे आणि कसं याला मेंटेन केलं पाहिजे. ओके, सो दिस इज द आन्सर फॉर दिस पर्टिक्युलर क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन असा होता की एक्सप्लेन रिलेशनल अँड लॉजिकल ऑपरेटर्स. आता रिलेशनल ऑपरेटर काय असतात, रिलेशनल ऑपरेटर्स आर यूज टू कम्पेअर टू व्हॅल्यूज ऑर एक्सप्रेशन अँड रिटर्न ए बोलियन व्हॅल्यू ऑफ ट्रू ऑर फॉल्स. म्हणजे रिलेशन ऑपरेटर काय, ग्रेटर दॅन, नेक्स्ट काय लेस दॅन, ग्रेटर दॅन और इक्वल टू, लेस दॅन और इक्वल टू, नॉट इक्वल टू, these are considered as the relational operators. Suppose initially a equal to 5a and b is equal to 10a. If a is less than 5, if a is less than b, then we have to execute this statement. तर आपण इथं चेक करू, a काय आहे 5, b काय आहे 10, a is less than 10, 5 is less than 10, yes true, so this statement is to be executed. नेक्स्ट काय, लॉजिकल ऑपरेटर. लॉजिकल ऑपरेटर्स काय आर यूज टू कंबाइन और निगेट बुलियन एक्सप्रेशन टू प्रोड्यूस अ न्यू बुलियन व्हॅल्यूज. ओके, द लॉजिकल ऑपरेटर्स इन द प्रोग्रामिंग लँग्वेज मस्ट इन्क्लूड्स लॉजिकल अँड, लॉजिकल ऑर असू शकतो, लॉजिकल नॉट. ओके, सो दीज आर द लॉजिकल ऑपरेटर्स विच वी आर गोइंग टू यूज. तर याच्यामध्ये जर एक्झाम्पल बघितलं आपण, तर ए इज इक्वल टू 5, बी इज इक्वल टू 10 आणि सी इज इक्वल टू 15 डिफाईन केलेले. तर इफ ए इज लेस दॅन 5 म्हणजे 5 इज लेस दॅन 10 असेल, अँड काय 10 इज लेस दॅन सी म्हणजे सी काय 15, देन वी हॅव टू एक्झिक्यूट धिस. ओके, print b is between c, a and c, that is true. Okay, next question, define function, how to pass values into function. Okay, so in programming, a function is a reusable block of code that performs a specific task. म्हणजे फंक्शन काय आहे, फंक्शन कशासाठी यूज करतो आपण, की एकदा का फंक्शन लिहिलं तर आपल्याला परत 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 व्हॅल्यूज डिफाईन करण्याची गरज पडत नाही. आपण फक्त तो ब्लॉक जो आहे फंक्शनचा तो काय करू शकतो, आपण रिपीटेडली यूज करू शकतो. Functions are used to simplify code by breaking it down into smaller modular pieces that can called as the reused throughout the program. म्हणजे तेच की रियुजेबल आपण करत राहतो, त्याच्यामुळे त्याला काय परत परत डिफाईन करण्याची गरज पडत नाही. टू पास व्हॅल्यूज इन टू फंक्शन, यू नीड टू डिफाईन पॅरामीटर्स
इन द फंक्शन इन द पॅरामीटर लिस्ट. जे आता फंक्शन डिफाईन करतानाच आपल्याला काय करावं लागतं, त्याच्यामध्ये पॅरामीटर्स पास करावं लागतात. ओके. A parameter is a variable that receives a value from calling code when the function is called. म्हणजे आता कॉलिंग कोड जेव्हा आपण करतो तेव्हा त्या व्हॅल्यूज पास केल्या जातात. जसं आता ह्याच्यामध्ये मी फंक्शन लिहिलं इंटिजर सम, आपल्याला सम करायचं, तर त्याच्यामध्ये पॅरामीटर कोणते पास केले, ए आणि बी. तर इंटिजर रिझल्ट काय येईल, ए प्लस बी. दिस इज द फंक्शन. ओके. आता आपल्याला काय करायचं, ह्या दोन याची ॲडिशन करायची, एक्स इज इक्वल टू 5 आणि वाय इक्वल टू 10. तर झेड इज इक्वल टू मी काय करणार, हे फंक्शन कॉल करणार. परत हा ए प्लस बी लिहिणार का, हा कोड लिहायची गरज पडणार नाही. मी डायरेक्टली काय करणार, झेड सम. आता याच्यामध्ये काय रिझल्ट लिहिलं होतं, आपण काय करू शकतो, सॉरी इथं बरोबर आहे, सम आणि इंटिजर हे काय पास करणार, एक्स व्हॅल्यू आणि बी काय वाय. तर याच्यामध्ये आपल्याला डायरेक्टली आपल्याला काय भेटू जाईल, सम. ओके. सो दिस इज द यूज ऑफ फंक्शन. नेक्स्ट आहे एक्सप्लेन और राईट ए शॉर्ट नोट ऑन मल्टी डायमेन्शनल अरे. आता आपल्याला अरे माहिती आहे की अरे मध्ये काय असतं, आपण सिमिलर डेटा टाईपचे व्हॅल्यूज काय करू शकतो, स्टोअर करू शकतो. तर मल्टी डायमेन्शनल अरे काय, इट इज अ कलेक्शन ऑफ एलिमेंट्स अरेंज्ड इन 2 डायमेन्शनल और 3 डायमेन्शनल और मल्टी डायमेन्शनल where each element is identify a set of indices. Okay. For example, 2-dimensional array असेल can be thought of table or matrix. आपण 2x2 चा 3x3 चा मॅट्रिक्स बघितला होता, ए आय जे असं जर असेल तर ते काय झालं, 2-dimensional array आपण काय म्हणू शकतो. मल्टी डायमेन्शनल array are used to store and manipulate large amount of data in a structured and organized way. Okay. तर मल्टी डायमेन्शनल अरेज कशासाठी यूज करतात, स्टोअर अँड मॅनिप्युलेट लार्ज अमाऊंट ऑफ डेटा जर करायचा आपल्याला असेल स्ट्रक्चर्ड अँड ऑर्गनाइज वेमध्ये, तर आपण मल्टी डायमेन्शनल अरेजचा यूज करतो. ओके. दे आर कॉमनली युज्ड इन सायंटिफिक कम्प्युटिंग, इमेज प्रोसेसिंग अँड कम्प्युटर ग्राफिक्स. तर आता इथं बघा, आपण याच्यामध्ये जर डिफाईन केलं तर इंटिजर अरे ऑफ 3x4. तर हा जर मॅट्रिक्स फॉर्ममध्ये लिहिला आपण, तर त्याचा मिनिंग काय, 3 रोज 4 columns. So value काय आहेत, 1 2 3 4. Okay. Then 5 6 7 8, then 9 10 11 12. Okay. So this is the 3x4 array. Okay. This is called as a multi-dimensional array. Then next array of structure. An array having structure as its base type is known as a array of structure. म्हणजे काय, बेस टाईप काय असलं पाहिजे, अरे. तर त्याला आपण काय करतो, अरे ऑफ स्ट्रक्चर म्हणतो. टू क्रिएट अन अरे ऑफ स्ट्रक्चर, फर्स्ट स्ट्रक्चर इज डिक्लेअर. जर अरे ऑफ स्ट्रक्चर आपल्याला डिफाईन करायचं असेल तर काय करावं लागेल, फर्स्ट स्ट्रक्चर डिक्लेअर करावं लागेल, जे की आपण इथे केलेलं आहे. अँड देन अरे स्ट्रक्चर इज डिक्लेअर्ड जस्ट लाईक अन ऑर्डिनरी अरे. मग आपण ऑर्डिनरी अरे जसा डिफाईन करतो, जसं की इंटिजर घेतो आपण, इंटिजर अरे ऑफ 5 एलिमेंट्स, हे काय ऑर्डिनरी आपण अरे डिफाईन करतो. अरे ऑफ स्ट्रक्चर कसं डिफाईन करणार, पहिल्यांदा first of all we need to create the structure. So we have created struct employee, where in this contain employee id, name, department and salary. Okay. Once the array of structure is defined, then structure is defined, then we need to create the array of structure. Array of structure कसे define करतो आपण, struct employee and त्याची employee किती number of employees, suppose 10 employees are there. Okay. So we will declare like this. Okay. This is called as the array of structure. Okay. The explanation दिलेलं आहे, हे तुम्ही वाचून घेऊ शकता. Okay. So I will read within 1 minute. In this example, the first structure employee is declared, जसे आपण इथे declare केलेलं आहे. Then the array of structure is created using new type, that is struct employee. Using the above array of structure, 10 set of employee record can be stored and manipulated. By using this, 10 employees records should be stored and manipulated. सी कोड कसं लिहिणार, आता पहिल्यांदा डिक्लेरेशन ऑफ स्ट्रक्चर. तर डिक्लेरेशन ऑफ स्ट्रक्चर असं आहे की ज्याच्यामध्ये आपण स्टुडंट डिक्लेअर करतोय, स्टुडंट नेम, रोल नंबर अँड मार्क्स. ओके. देन डिक्लेरेशन ऑफ अरे ऑफ स्ट्रक्चर, म्हणजे किती स्टुडंट्स आपल्याला स्टोअर करायची व्हॅल्यू 3. तो struct student and we need to store the 3 student data. Okay. Yes. Then for I is equal to 0, I is less than or equal to less than 3, I plus plus. So enter the name, roll number, marks and marks of the student. So yes I of name, yes I of roll number, yes I of
marks. I varies between 0 to 2 only, because it is less than 3. So 0, 1 and 2, these three values. Okay, so after taking the inputs by using this particular block, we will take the input. Okay, and by using this particular block, we will produce the output. Okay, so this is the answer for this particular question. Okay, so this is the solution for this particular paper. तर याच सोबत मी दुसऱ्या पेपरचे पण सोल्युशन पोस्ट करणार आहे विदिन 1 डे. ठीक आहे, तर 2-3 पेपर आहेत ज्याचे मी सोल्युशन काढलेले आहेत. तर लवकरच तुम्हाला ह्या याचे पण सोल्युशन भेटून जातील. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या. ज्यांनी पण बघितला असेल लास्टपर्यंत, दॅट इज वेल अँड गुड. आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत पण शेअर करा, जेणेकरून त्यांचा पण या व्हिडिओ मार्फत काय होईल, फायदा होऊन जाईल. आणि सिमिलर टाईप ऑफ क्वेश्चन पण विचारले जाऊ शकतात. ओके, तर हे क्वेश्चन प्रिपेअर करून जा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. ओके, आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब अँड लाईक इट. ओके, जर काही तुम्हाला जर क्वेरी असतील तर तुम्ही कमेंटमध्ये त्या क्वेरीज विचारू शकता. मी डेफिनेटली त्याचा आन्सर देण्याचा प्रयत्न करेन. ओके, थँक्यू सो मच फॉर वॉचिंग.